आणि गोव्याच्या रस्त्यांचे विस्तृत जाळे ब्रॉडबँड नेटवर्क निर्माण करत राज्याने कनेक्टिव्हिटी जेवढी होईल तेवढ्या प्रमाणामध्ये वाढवत आहोत. त्यामुळे राज्यातील कार्बन ऊर्जा व्यवस्था डेफिनेटली कमी होईल. मला वाटतं गोव्यामध्ये अशा काम करण्यासाठी संस्था आतापर्यंत NIO, NCPARO, गोवा बायोडायव्हर्सिटी बोर्ड अशा विविध संस्था म्हणजे या हवामान संकटाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सध्या तरी काम करत आहे. याच्या व्यतिरिक्त मला वाटतं नॅशनल फॉरेन्सिक सायन्स, नॅशनल वॉटर स्पोर्ट्स, नॅशनल स्कूल ऑफ लॉ, IIT, NIT, BITS, GIM आणि त्याचबरोबर नव्याने सुरू होणारी आयुष आपल्या धारगडमध्ये ही संस्था म्हणजे याच रिलेटेड वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण जे म्हणतो वैज्ञानिक दृष्टिकोन त्या दृष्टीने याही संस्था म्हणजे गोवा युनिव्हर्सिटी त्यामध्ये भर घालत आहे. पण अजूनही नवीन संस्था त्या दृष्टीने वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या दृष्टीने नक्कीच काम करेल याची मला खात्री आहे. अलीकडच्या वर्षामध्ये गोव्यात हवामान बदलाचा अजून एक वाढीव संशोधन गोव्यामध्ये सुरू झालेलं आहे आणि निश्चितरित्या मला वाटतं विद्यार्थ्यांनाही या संशोधनाचा फायदा होईल. मी फक्त सगळ्यांच्या माहितीसाठी म्हणून गोव्या सरकारने फेलोशिप प्रोग्राम चालू केला होता आणि या फेलोशिप कार्यक्रमामध्ये वेगवेगळे कुठलाही विषय निवडून मुलं फेलोशिपमध्ये सरकारमध्ये जॉईन होऊ शकली असतील. पण हा विषय बऱ्याच जणांच्यापर्यंत पोहोचला नाही की त्याच्याबद्दल अवेअरनेस झालं नाही मला माहीत नाही. आम्ही 10 फेलोज घ्यायचे ठरवले होते पण फक्त 3 फेलोज जॉईन झाले. खरं सायंटिफिक विषय वेगवेगळे विषय घेऊन पण सरकारमध्ये फेलोजला जॉईन म्हणजे PhD करणाऱ्या मुलांना किंवा अजूनही वेगवेगळे विषय किंवा पोस्ट ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएट ह्याची स्टडी करत असलेल्या मुलांना ही फेलोशिप म्हणून एका वर्षासाठी गव्हर्नमेंटमध्ये जॉईन करण्यासाठी स्कोप होता. पण फक्त 3च म्हणजे एक एज्युकेशन अजून एक हेल्थ सेक्टर अशा 3 विषयामध्ये फक्त जॉईन झाले. खास करून एन्व्हायरमेंट आणि सायन्स म्हणजे आपण विशेष करून सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट यासारख्या विषयामध्ये एकही मुलगा कोणीही मुलं किंवा मुली जॉईन नाही झाली याचीही मला खंत आहे. मला वाटतं युनिव्हर्सिटी आणि बाकीच्या आपल्या सायन्स प्रेमीने याची निश्चित दखल घेऊन अजूनही फेलोज आपल्या गव्हर्नमेंटमध्ये जॉईन करता येईल आणि निश्चितरित्या म्हणजे इनोव्हेशन्समध्ये काम करण्यासाठी सरकारच्या वतीने चांगल्या पद्धतीचा स्कोप यामध्ये अजूनही आपण वाढवू शकतो.